शेगाव कचोरी बनवण्यासाठी सर्वात अगोदर आपण त्याचं वरचं आवरणाचं पीठ मळून घेणार आहोत। तर त्यासाठी मी इथे 1.5 कप मैदा घेतलेला आहे, 1/4 कप तेल घेतलेला आहे, चवीनुसार मीठ घेतलेला आहे आणि हे पीठ भिजवण्यासाठी पाणी घेतलेलं आहे। इथे एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये आपण मैदा काढून घेऊया। त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ ॲड करणार आहोत आणि आपण जे तेल घेतलं होतं ते सुद्धा आपण यामध्ये टाकून घेऊया। इथे आपण कच्चंच तेल वापरलेलं आहे। आता हे तेल व्यवस्थित आपण या पिठाला चोळून घेणार आहोत। तेल इथे पिठाला व्यवस्थित चोळून झालेलं आहे। त्यानंतर असं एक मूठ तयार करून बघायची, अशी घट्ट मूठ तयार झाली म्हणजे व्यवस्थित आपलं तेल ह्या पिठाला लागलेलं आहे। आता आपण त्यामध्ये थोडं थोडं करून पाणी ॲड करणार आहोत आणि याचा घट्टसर गोळा मळून घेणार आहोत। इथे आपलं पीठ मळून तयार झालेलं आहे। एवढं घट्टसर आपण हे पीठ मळून घेतलेलं आहे। आता आपण हे अर्ध्या तासासाठी बाजूला ठेवून घेऊया आणि तोपर्यंत याच्या आतलं स्टफिंगला आपल्याला काय काय साहित्य लागतं ते बघून घेऊया। जोपर्यंत आपलं पीठ मुरतंय तोपर्यंत आपण धने, जिरे आणि बडीशेप भाजून घेणार आहोत। तर त्यासाठी मी इथे 1 टेबलस्पून धने घेतलेले आहेत, 1 टीस्पून आपण जिरं घेतलेलं आहे आणि 1 टीस्पून आपण बडीशेप घेतलेली आहे। गॅसवरती एक कढई गरम करून घेतलेली आहे, तर त्यामध्ये आपण धने टाकून घेऊया, जिरं आणि बडीशेप। आपल्याला स्लो गॅसवरतीच हे तिन्ही जिन्नस भाजून घ्यायचे आहेत। धने, जिरे आणि बडीशेप भाजून झालेले आहे, त्याचा खमंग वास सुद्धा सुटलेला आहे। आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि हे मिश्रण थोडंसं थंड करून घेऊया। त्यानंतर आपल्याला हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे। धने, जिरे आणि बडीशेपचं मिश्रण थंड झालेलं आहे। आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत। मिक्सरला आपण याची जाडसर पूड तयार करून घेणार आहोत। इथे आपली पूड तयार झालेली आहे, तर तुम्ही बघू शकता एवढी जाडसर आपण ही पूड तयार करून घेतलेली आहे। आता आपण ही एका बाउलमध्ये काढून घेऊया। आता आपल्याला 1 वाटी कोथिंबीर, 2 ते 3 हिरवी मिरची, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या आणि 1 ते 1.5 इंच अद्रक आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे। तर सर्वात अगोदर आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया। मिरची, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर। कचोरीमध्ये आपल्याला कोथिंबीर जास्तीच वापरायची आहे। ही कोथिंबीर आपल्याला धुवून कोरडी करून घ्यायची आहे, त्यानंतरच आपल्याला ही मिक्सरला वाटून घ्यायची आहे। आता आपल्याला हे मिक्सरला फिरून घ्यायचं आहे, पण आपल्याला यामध्ये पाणी न टाकताच वाटून घ्यायचं आहे। तर वाटून घेऊया। इथे आपलं वाटण तयार झालेलं आहे, बाजूला ठेवून घेऊया। आता आपल्याला कचोरीच्या आतलं स्टफिंगची तयारी करायची आहे। तर त्यासाठी मी इथे पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं, 1 चमचा लिंबाचा रस घेतलेला आहे, अर्धा कप बेसन घेतलेला आहे, इथे पाव चमचा हळद, पाव चमचा लाल तिखट, पाव चमचा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ घेतलेला आहे आणि अर्धा चमचाभर साखर घेतलेली आहे आणि थोडंसं आपल्याला पाणी लागणार आहे। गॅसवरती एक कढई गरम करून घेतलेली आहे आणि त्यामध्ये 2 टेबलस्पून आपण तेल सुद्धा टाकून घेतलेलं आहे। तर आपण त्यामध्ये मोहरी टाकून घेऊया, जिरं, मोहरी आणि जिरं तडतडलेलं आहे। आता आपण जे वाटण तयार करून घेतलेलं ते यामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे। हे परतून घेऊया आपण। स्लो गॅसवरतीच आपल्याला हे परतून घ्यायचं आहे 1 ते 2 मिनिटासाठी। धने, जिरे आणि बडीशेपची जी आपण पावडर तयार करून घेतलेली ती यामध्ये ॲड करूया आणि ही सुद्धा यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया।
त्याचबरोबर आपण जे कोरडे मसाले घेतलेले ते सुद्धा यामध्ये ऍड करणार आहोत आणि हे सुद्धा यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत। इथे आपले सर्व मसाले यामध्ये परतून झालेले आहेत। आता आपण जे अर्धा कप बेसन घेतलेलं ते यामध्ये आपण टाकून घेऊया आणि हे आपल्याला कोरडच भाजून घ्यायचं आहे अगोदर ह्या मिश्रणासोबत। तर आपल्याला गॅस स्लोच ठेवायचा आहे आणि हे मिश्रण आपल्याला एकसारखं हलवत मिक्स करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे। इथे आपलं मिश्रण भाजून झालेलं आहे। बेसनला छान खमंग असा वास सुटलेला आहे। आता आपण त्यामध्ये साखर ऍड करणार आहोत आणि लिंबाचा रस जो आपण 1 चमचा भर घेतलेला तो सुद्धा यामध्ये टाकून घेणार आहोत। आता हे सर्व पुन्हा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे व्यवस्थित। मिक्सरच्याच भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे। तर आपण थोडंसं अगदी 1 ते 2 चमचे भर पाणीच याच्यामध्ये ऍड करणार आहोत, म्हणजे आपलं मिश्रण थोडंसं ओलसर होईल इतपतच आपल्याला पाणी यामध्ये टाकून घ्यायचं आहे। मिश्रण आपण मिक्स करून झालेलं आहे। थोडीशी वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर आपण यामध्ये ऍड करणार आहोत आणि ही सुद्धा यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत। आता आपल्याला यावरती झाकण ठेवून 1-2 ते 3 मिनिटं वाफ काढून घ्यायची आहे, कारण का बेसन आहे तर ते थोडंसं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे। 3 ते 4 मिनिटं झालेले आहे। झाकण उघडून बघूया। इथे आपलं मिश्रण व्यवस्थित मिक्स झालेलं आहे आणि थोडंसं शिजलेलं सुद्धा आहे। आता आपण गॅस बंद करून घेऊया व हे मिश्रण पूर्णपणे थंड करून घेऊया। स्टफिंग आपलं पूर्णपणे थंड झालेलं आहे। आता आपण त्याचे छोटे छोटे बॉल तयार करून घेणार आहोत। एवढं ओलसर आपल्याला मिश्रण हवे, जास्त ओलसर असेल तर कचोरी फुटू शकते, तर आपल्याला मिश्रण जास्त ओलसर सुद्धा ठेवायचं नाहीये। तर आपण याचा एक गोळा तयार करून घेणार आहोत। या पद्धतीने असेच आपण सर्व तयार करून घेऊया। इथे मी 5 गोळे तयार करून घेतलेले आहेत आणि आपण जे मैद्याचे पीठ भिजवून घेतलेलं ते सुद्धा इथे मुरलेलं आहे। आता आपण त्याचे सुद्धा 5 गोळे तयार करून घेणार आहोत। इथे आपले पिठाचे 5 गोळे करून तयार झालेले आहेत। आता आपण त्यातला एक गोळा घेऊया आणि आपण हा हलकासा लाटून घेणार आहोत, कारण का आपल्याला त्याच्यामध्ये स्टफिंग भरून घ्यायची आहे त्यासाठी। या पद्धतीने आता आपल्याला स्टफिंग मध्यभागावरती ठेवून प्रेस करत हे बंद करून घ्यायचं आहे, जेणेकरून स्टफिंग बाहेर येणार नाही। या पद्धतीने आणि एक्स्ट्राचं जे थोडंसं वरती पीठ आहे ते आपण काढून टाकणार आहोत आणि याला पूर्णपणे व्यवस्थित बंद करून घ्यायचं आहे आपल्याला आणि हलकसं गोल करून घेऊया। खाली ठेवून असं प्रेस करून घेऊया, जेणेकरून सारण व्यवस्थित सर्व बाजूला पसरेल। इथे मी थोडासा कोरडा मैदा घेतलेला आहे, तर तो आपण थोडासा लावून घेऊया आणि ही हलक्या हाताने आपल्याला लाटून घ्यायची आहे। जास्त पातळ आपल्याला लाटायचं नाहीये, थोडीशी जाडसरच आपल्याला ही ठेवायची आहे। या पद्धतीने अशाच आपण सर्व लाटून घेऊया। इथे आपली कचोरी लाटून तयार झालेली आहे। आता आपल्याला ही तेलामध्ये तळून घ्यायची आहे, तर त्यासाठी मी गॅसवरती कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे। सुरुवातीला आपल्याला कडकडीत तेल गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर गॅस आपल्याला स्लो करून घ्यायचा आहे। आता आपण हलक्या हाताने ही कचोरी यामध्ये सोडून घेऊया आणि चमचा वगैरे न लावताच आपल्याला थोडा वेळ ती तशीच तळून घ्यायची आहे, जोपर्यंत ती वरती येत नाही तोपर्यंत।
कचोरी आता इथे वरती आलेली आहे आणि आपल्याला वरतून असं झाऱ्याने त्यावरती तेल उडवून घ्यायचं आहे, जेणेकरून वरच्या बाजूला सुद्धा व्यवस्थित तेल लागेल आणि वरच्या बाजूने सुद्धा ती तळली जाईल। आता आपण तिला पलटी करून घेणार आहोत आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण ही तळून घेणार आहोत। तर हलक्या हाताने ही पलटी करून घ्या, जेणेकरून तेल तुमच्या अंगावर उडणार नाही। तर या पद्धतीने दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण तेल उडवून घेणार आहोत आणि दोन्ही बाजूने व्यवस्थित खरपूस तळून घेणार आहोत। इथे आपली कचोरी दोन्ही बाजूने व्यवस्थित गोल्डन ब्राउन झालेली आहे। त्याचं तेल आपण निथळवून घेणार आहोत आणि ही एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत। अशाच आपण बाकीची कचोरी सुद्धा तळून घेऊया। तर अशा प्रकारे इथे आपली शेगावची सुप्रसिद्ध कचोरी तयार झालेली आहे। त्यासोबत मी मिरची सुद्धा तळून घेतलेली आहे आणि चिंचगुळाची आंबट गोड चटणी सुद्धा सर्व केलेली आहे। याची रेसिपी जर का तुम्हाला बघायची असेल तर आपल्या चॅनलवर ओली भेळची रेसिपी दाखवलेली आहे, त्यामध्ये तुम्हाला याची रेसिपी मिळेल। तर त्याची लिंक मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे। जर का तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी पूजाच रेसिपीजला सबस्क्राइब करा। लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह। तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, ईट हेल्दी, लिव्ह हेल्दी।